Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. नमस्कार, आपण आता आहोत देवाचा डोंगर अर्थात आंबडपाल या ठिकाणी. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे की याच ठिकाणी नवनाथांपैकी मच्छिंद्रनाथ जे पहिले नाथ होते त्यांनी या ठिकाणी येऊन तप केलं होतं आणि त्यांच्याच पदस्पर्शानं ही भूमी पावन झाली आणि म्हणूनच या भूमीला मच्छिंद्रनाथ तपोभूमी असं देखील म्हटलं जातं. दर्शक हो, अनेक भाविक भक्तगण या ठिकाणी मच्छिंद्रनाथांची तपोभूमी या ठिकाणी येत असतात. आपली दुःख कष्ट यांचं निवारण करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. देवाची भेट घेतात आणि दुःख आणि कष्ट जे असतं ते देवाच्या पायाखाली ठेवतात, चरणाखाली ठेवतात आणि इथून मुक्त होऊन आपापल्या कामाला निघत असतात. दर्शक आपण या ठिकाणी पाहू शकतो, इकडची आजूबाजूचं विलोभनीय दृश्य पाहून निश्चितच मनात शहरात होरपळलेल्या मनाला मायेची एक हळूवार फुंकर या ठिकाणी मिळते आणि म्हणूनच अनेक भाविक भक्तगण जे आहेत ते पर्यटनासाठी म्हणा किंवा देवाच्या भेटीसाठी म्हणा या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी हे आध्यात्मिक आणि पर्यटनात्मक देखील महत्व या भूमीला प्राप्त झाले. आजूबाजूचा सीन देखील आपण पाहू शकतो, यामुळेच या भूमीला पर्यटनात्मक देखील महत्व प्राप्त झाले. मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करेन की त्यांनी कृपया माझ्यासोबत यावं. अनेक भाविक भक्तगण आहेत, त्यांच्याकडे आपण भेटणार आहोत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की त्यांचा नेमका अनुभव आजचा कसा होता. कॅमेरामॅनला मी विनंती करेन की कृपया त्यांनी माझ्यासोबत यावं. या ठिकाणी भाविक भक्तगण जे आहेत त्या ठिकाणी देवाच्या भेटीला आलेत. मी त्यांच्याकडे जातोय. सर काय सांगाल, कुठून आलात तुम्ही? सर मैं मुंबई से हूँ. मराठी येतं? समजता है मुझे, समजता पण बोलू शकत नाही. हो. या ठिकाणी तुम्ही तपोभूमीमध्ये आलात, कसा अनुभव आहे? सर मेरे दोस्तों ने यहाँ पे मुझे लेके आया फर्स्ट टाइम. मुझे पता नहीं था कि यहाँ पे ऐसा कुछ है, बट यहाँ पे आने के बाद प्रकृति से जुड़ने का मौका मिला और काफ़ी पीस मिल रहा है. पूरा ग्रीनरी है और अच्छा लग रहा है काफ़ी. मतलब यहाँ पे एक रहता है ना वातावरण, काफ़ी अच्छा है, पूरा शांत है, चिड़ियों की आवाज़ आ रही है और सुन के बहुत अच्छा लग रहा है. आप मुंबई में रहते हैं, बहुत शोर रहता है, गाड़ियों का शोर, काम का प्रेशर रहता है. आप अभी यहाँ पे आए, पूरा शोर यहाँ पे मुंबई में छोड़ के आ रहे, पूरे पीस पूरा इस एनवायरनमेंट में कैसा लग रहा है अभी? एक्चुअली मैंने सोचा नहीं था इतना पीस रहेगा. वहाँ पे ऑफकोर्स मुंबई में इतनी भीड़ रहती, भाग दौड़, काफ़ी फास्ट लाइफ है. यहाँ पे आके एकदम स्लो डाउन और ऑफकोर्स जैसे कि मैं वहाँ से यहाँ पे आते काफ़ी अच्छा लग रहा है मुझे. एक्चुअली मुझे पता नहीं था कि इतना रिलैक्सेशन मिलेगा, तो काफ़ी अच्छा एक्सपीरियंस है मुझे मेरा. याच्यापूर्वी कधी कोकणामध्ये आला होता का? नहीं, ये फर्स्ट टाइम है. अनफॉर्चुनेटली ये फर्स्ट टाइम है. अचानक से प्लान बनाया दोस्तों ने, तो मैं यहाँ पे आ गया. सर आप अभी कोकण में आए हैं, यहाँ की हॉस्पिटलिटी जो रहती है लोगों की, वेलकमिंग जो रहता है बहुत अच्छा रहता है. बहुत क्या बोलते हैं, अतिथि देवो भव जो कल्चर है यहाँ के लोग जो है वो फॉलो करते हैं. आपकी हॉस्पिटलिटी कैसे रही यहाँ पे आने के बाद? यहाँ पे लोग काफ़ी अच्छे हैं, लाइक काफ़ी फ्रेंडली हैं. और हॉस्पिटलिटी का इतना तो नहीं पता क्योंकि मैं जस्ट हाल ही में अभी ट्रैवल कर रहा हूँ, उतना नहीं मैं जुड़ पाया हूँ. बट जहाँ भी गया हूँ एक्सपीरियंस और अच्छे से ट्रीट करते हैं, काफ़ी फ्रेंडली है यहाँ पे लोग. कितने दिन तक आप अभी कोकण में रहेंगे? 2 से 3 दिन तक और मैं यहाँ पे रहूँगा, देखते हैं. ओके, उसके बाद आने का अगर मौका मिले तो आएंगे क्या? ज़रूर. काफ़ी अच्छा, अब तक तो काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहा और यहाँ के लोग भी अच्छे हैं और वेलकम भी करते हैं, लाइक बाहर के लोगों को यहाँ पे, मुझे ऐसा लगता है. तो ज़रूर मौका मिलेगा तो ज़रूर आऊँगा, प्रेफरेंस दूंगा यहाँ के लिए. थँक्यू सर. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, तर खास मुंबईहून मच्छिंद्रनाथांची तपोभूमी खास पर्यटनासाठी ते कोकणामध्ये आलेत. या ठिकाणी ते मच्छिंद्रनाथांच्या तपोभूमीला यांनी या ठिकाणी भेट दिली आहे. असेच अनेक मुंबईकर असतील, अनेक पर्यटन पुण्याहून असतील, गोव्याहून असतील किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असतील, ते कोकणामध्ये येत असतात. त्या सगळ्या पर्यटकांचं मी स्वागत करतोय. येवा, कोकण आपलाच असा.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.